युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं संचारबंदीच्या काळात गरजूंना अन्नधान्याचं वाटप करण्यात आलं. युवा भीमसेना सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे यांच्या वतीनं समाचार चौक मातंग वस्ती येथील 500 गरजूंना 5 किलो तांदूळ 5 किलो गहू यांचं घरोघरी जाऊन वाटप करण्यात आलं. यावेळी अन्नधान्य वाटपामागील उद्देश महेश डोलारे यांनी स्पष्ट केला. या कार्यक्रमासाठी खंडू अप्पा बनसोडे यांचं सहकार्य लाभलं. आज कोरोना व्हायरसमुळे जे जगभर पसरलेली भीती आहे आणि संचारबंदी आहे त्याकरिता आज लोकांची उपासमारी होते, हाताला काम नाही आणि गोरगरीब लोकांची अशी अवस्था होते की बाहेर जाता येत नाही, काम नाही, याकरिता युवा भीमसेनेच्या वतीने आज आम्ही समाचार चौक मातंगवस्ती इथे गहू व तांदूळ वाटण्यात आलेला असून माझी एक विनंती आहे सोलापूरकरांना की घराबाहेर पडू नका इनाकारण कोरोना हा रोग नाही महारोग आहे, ह्याला जर पळवून राहायचं असेल लावायचं असेल तर आपापल्या घरात राहा, आपापली काळजी घ्या, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. जगभरामध्ये कोरोनानं थैमान घातलेलं असताना भारत देशामध्ये सुद्धा कोरोनाची लागण झालेली आहे, त्यामध्ये महाराष्ट्राची संख्या रोजच्यारोज दिवस वाढत चाललेली असून लोकांचं जनजीवन सगळं विस्कळीत झालेलं आहे, कारण सर्व दुकाने बंद सगळे बंद, त्यामध्ये दलित वस्त्यामध्ये तर अत्यंत बिकट परिस्थिती झालेली असून युवा भीमसेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने शुक्रवारपेठ समाजा चौक मातंग वस्ती येथे आमच्या वस्तीमध्ये गहू आणि तांदूळ वाटप करण्यात आलं.